जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी वेंगुर्ले तालुक्याच्या मतदान मोजणीला आता या ठिकाणी सुरुवात झालेली आहे। टप्प्याटप्प्याने जे आहेत ते निकाल हाती येणार आहेत। सर्वप्रथम या ठिकाणी म्हापण जिल्हा परिषदचा निकाल समोर येईल। त्यानंतर या ठिकाणी परुळे म्हापण जिल्हा परिषद, नंतर या ठिकाणी आडेली जिल्हा परिषद, त्यानंतर या ठिकाणी तुळस जिल्हा परिषद, त्याच्यानंतर उबादांडा जिल्हा परिषद व शेवटी रेडी जिल्हा परिषद असे निकाल जे आहेत ते समोर येणार आहेत। त्याचप्रमाणे तशाच पद्धतीने जे पंचायत समितींचे निकाल सुद्धा या ठिकाणी समोर येणार आहेत। 11 टप्प्यांमध्ये ही मतमोजणी या ठिकाणी होणार आहे। म्हापणपासून सुरुवात होऊन शेवटी रेडी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती असे निकाल आहेत ते हाती येणार आहेत। या संपूर्ण मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे। पोलीस यंत्रणेमार्फत सुद्धा चोख बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळतोय। त्याचप्रमाणे जर बघितलं तर वेंगुर्ला पोलीस ठाण्याच्या इथे बॅरिगेट्स लावण्यात आलेले आहेत। त्या बॅरिगेट्सकडून कोणाला आय कार्ड जे मतमोजणीसाठी जे निवडणूक आयोगाने जे ओळखपत्र दिलेलं आहे ते असणाऱ्यांनाच या ठिकाणी आतमध्ये सोडलं जात आहे, किंवा उमेदवार प्रतिनिधी असतील त्यांना या ठिकाणी आतमध्ये सोडलं जात आहे। त्याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी दोन्ही साईडला पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आलेला आहे आणि मतमोजणी आता या ठिकाणी सुरू झालेली आहे। थोड्याच वेळात जे आहेत ते टप्प्याटप्प्याने निकाल हाती येणार आहेत। सर्वप्रथम म्हापण जिल्हा परिषद, त्याच्यानंतर म्हापण पंचायत समिती असेल, परुळे पंचायत समिती असेल, त्यानंतर आपल्याला आडेली जिल्हा परिषद, त्याच्यानंतर आडेली पंचायत समिती, तसंच या ठिकाणी वांगणी पंचायत समिती, त्यानंतर तुळस जिल्हा परिषद, तुळस पंचायत समिती, मातोंड पंचायत समिती, त्यानंतर जे आहे ते उबादांडा या ठिकाणी जिल्हा परिषद, उबादांडा पंचायत समिती, पण आसोली पंचायत समिती जी आहे ती बिनविरोध झालेली आहे। त्यानंतर रेडीचा निकाल या ठिकाणी रेडी जिल्हा परिषद, शिरोडा पंचायत समिती व रेडी पंचायत समिती असे निकाल जे आहेत ते टप्प्याटप्प्याने हाती येणार आहेत। प्रशासनामार्फत चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे। निकाल समजण्यासाठी त्यांनी व्यवस्थाही करण्यात आलेली आहे। साऊंड सिस्टीमची ही व्यवस्था करण्यात आलेली आहे। ज्या पद्धतीने निकाल हाती येतील त्या पद्धतीने या ठिकाणी बाहेरचे जे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांना ते त्या साऊंडद्वारे तहसील कार्यालयातून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून ते कळवण्यात येतील। त्याचप्रमाणे बघितलं तर पोलीस बंदोबस्तही चोख ठेवण्यात आलेल्याचं चित्र आहे। थोड्याच वेळात या ठिकाणी निकाल जे आहेत ते हाती येणार आहेत। कोकण सात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला।